तुमच्यापैकी अनेक जण सोनं हा पारंपरिक आणि सुरक्षित असा गुंतवणुकीचा मार्ग मानतात. पण एक गुंतवणूकदार म्हणून तुम्हाला विचार करावा लागेल, सोनाने तुमची संपत्ती वाढते का फक्त टिकते? आज आपण भावनिकता बाजूला ठेवून सोन्याच्या गुंतवणुकीतील अनेक पर्यायांपैकी 5 पर्याय आपण पाहणार आहोत. हे 5 प्रकार आपण एकमेकांशी कंपेअर करणार आहोत आणि यातून पाहणार आहोत कोणत्या गुंतवणुकीच्या प्रकाराचा किती फायदा आहे आणि कोणत्या गुंतवणुकीच्या प्रकाराचा काय तोटा आहे. नमस्कार, मी रोहित कापडी बाय राईट मराठी या चॅनलमध्ये आपल्याशी गुंतवणुकीच्या काही दृष्टिकोन शेअर करायसाठी आपल्यासमोर आलो आहे. तर बाय राईट मराठीच्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोन्यात गुंतवणूक करायचे काही प्रकार आहेत. त्यातले काही 5 प्रकार मी आपल्यासमोर आज डिस्कस करणार आहे. आज आपण एक साधं गणित घेऊन सोन्याच्या याच 5 प्रकारांमधला फायदा तोटा आपण गणिती रूपाने पाहणार आहोत. तर समजा आज तुम्ही 1 लाख रुपयाचं सोनं विकत घेतलं आणि ते पुढील 5 वर्षासाठी गुंतवणूक करून ठेवलं. सोन्याची किंमत आपण समजूया 9% या दराने प्रतिवर्ष वाढत गेली. तर या 5 प्रकारातील कोणत्या प्रकारात तुम्हाला अधिक फायदा होईल व कोणत्या प्रकारात अधिक तोटा होईल, चला पाहूया. पहिला प्रकार आहे थेट सोन्याचे दागिने करणे. आज 1 लाखाची जर तुम्ही सोन्याचे दागिने केलेत तर त्यावरती तुम्हाला सरासरी 10% मेकिंग चार्जेस लागतात आणि त्यासोबत 3% GST सुद्धा लागते. म्हणजे सोन्यात गुंतवणूक केलेले 1 लाख नसून हे 1 लाख वजा ही इतर खर्च आहे. पण एवढ्यावरच थांबत नाही. 5 वर्षांनी जेव्हा तुम्ही हेच सोन्याचे दागिने जेव्हा विकायला जाल व त्याचे पैशात रूपांतरित करायला जाल तेव्हा त्यामध्ये सरासरी 10% घट घेतली जाते. याचाच अर्थ 5 वर्षानंतर तुमच्या हाती राहणारी रक्कम ही असते. दागिन्याने तर तुम्ही सोन्यात गुंतवणूक केलीत, पण सोन्याचा पूर्ण परतावा तुमच्या हाती लागला का? तर नाही. तर दागिन्याच्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही पाहिलेत दागिन्यासोबत एक खर्चही लागतो. दुसरा पर्याय आहे दागिने न करता सोन्याचे नाणे आणि सोन्याचे बार यामध्ये गुंतवणूक करणे. पण यामध्ये सुद्धा सरासरी 2 ते 3% मेकिंग चार्जेसचा खर्च येत असतो व त्यासोबत 3% GST तर इथेही लागतेच. याचाच अर्थ दागिन्यामध्ये जो खर्च लागत होता इथेही तो लागतोय, पण थोडा कमी प्रमाणात. या प्रकारात सुद्धा विक्रीवेळी दागिन्यांसारखी 2 ते 3% घटी घेतली जाते. तर या प्रकारामध्ये 5 वर्षानंतर खर्च वगळून काय नफा येईल तो आपल्या समोर ठेवलाय. पुढचा पर्याय आहे डिजिटल गोल्डचा. तुम्ही ज्या सोनाराकडून सोन्याचे नाणे दागिने विकत घेता तेच सोनार आता डिजिटल गोल्ड सुद्धा तुम्हाला देतात. या डिजिटल गोल्डमध्ये खरं सोनं तुमच्या हाती येत नाही, पण त्याच सोन्यामध्ये आपल्या पैशाची हे सोनार गुंतवणूक करत असतात. जसा सोन्याचा भाव वरखाली होत असतो तसा आपल्या गुंतवणुकीचा रिटर्न सुद्धा वरखाली येत असतो. याचा सर्वात मोठा एक फायदा आहे तो म्हणजे तुम्हाला हे घेताना मेकिंग चार्जेस लागत नाहीत आणि दुसरं म्हणजे विकताना घट सुद्धा लागत नाही. याचाच अर्थ गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना तुमचे हे लागणारे खर्च होते ते या प्रकारात नष्ट होतात व तुम्हाला मिळणारा 5 वर्षानंतरचा आपल्या गणितातला परतावा हा या प्रकारात वाढू शकतो. यानंतरचा सोन्यात गुंतवणुकीचा प्रकार आहे गोल्ड ETF. गोल्ड ETF मध्ये म्युच्युअल फंड सारख्या कंपनी हे गोल्डमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करते व या म्युच्युअल फंडचा खर्च हा फार नगण्य असतो, जसे का फक्त 0.5% पण या गोल्ड ETFचा दर हा सोन्याच्या दराशी संलग्न असतो. हे गोल्ड ETF शासनाने रेग्युलेट केलेल्या बँका चालवत असतात, त्यामुळे यामध्ये सेफ्टी खूप चांगली आहे. यामध्ये मेकिंग चार्जेस नाही, GST नाही. तर या प्रकारामध्ये 5 वर्षानंतर किती पैसे बनतील याचा एक अंदाज घेऊया. शेवटचा 5वा पर्याय आहे सोव्हरियन गोल्ड बॉन्ड. हा प्रकार तर खुद्द शासनच चालवते. शासन सोन्याच्या दराचा गोल्ड बॉन्ड आपल्याला इश्यू करते. पण तुम्हाला यामध्ये एक सरप्राईज आहे. सोन्याच्या गोल्ड बॉन्डमध्ये तुम्हाला 2 ते 2.5% व्याजही मिळते. म्हणजे सोन्याचा परतावा आणि व्याज दोन्हीही फायदे. या 5 प्रकारात आपण फक्त व्यवहारिता पाहिली. आता आपण हे 5 प्रकार एकत्रित मांडूया आणि त्याचे काय काय फायदे आणि तोटे आहेत हे जरा पाहूया. जर आपण सुरक्षेचा विचार केला तर दागिन्यांमध्ये घरात चोरी होण्याचा किंवा सार्वजनिक ठिकाणी ते चोरले जाण्याचा सर्वात मोठा धोका आहे. तसेच फिजिकल गोल्डमध्ये सुद्धा घरात चोरी होण्याचा धोका आहे. त्यासाठी कदाचित आपल्याला बँक लॉकरचा खर्चही करावा लागेल. डिजिटल गोल्डमध्ये तर चोरीचा धोका नसेल तरीसुद्धा त्या विक्रेत्याकडे असलेल्या पैशामुळे थोडाफार धोका तर आपल्याला त्याच्यावरती सुद्धा राहतो. गोल्ड ETFमध्ये चोरीचा आणि विक्रेत्याचा हे दोन्हीही धोके नाही आहेत, त्यामुळे हा काही प्रमाणात फारच सेफ आहे. SGBमध्ये तर भारत सरकारची हमी आहे, त्यामुळे सुरक्षेच्या बाबतीत SGB तसा सर्वोत्तम असा आहे. जर आपण भावनिक मूल्याचा विचार केला तर तो आपल्याला लग्न समारंभात कार्यक्रमात वापरण्यास मिळतो. हा मोठा फायदा आहे. नाण्यांचा वापर तर आपण काय लग्न समारंभात नाही करू शकत, पण तो आपल्या घरी ठेवण्याने आपल्याला एक इमोशनल फिलिंग येते व कधी काळी कोणाला गिफ्ट द्यायचं जरी असेल तरी तो एक चांगला पर्याय ठरू शकतो.
भावना किंवा वापर मूल्य डिजिटल गोल्ड, गोल्ड ETF किंवा SGBमध्ये तो शून्य आहे. कारण आपल्याला त्याच्या बदल्यात फक्त एक कागद मिळणार आहे, ज्याची किंमत जरी सोन्याची असली तरी आपल्या हातात तर सोनं नाही आहे. पुढचा मुद्दा आहे आत्मविश्वास किंवा ट्रस्ट. ट्रस्टच्या मुद्द्यावर मला सारेच पर्याय थोड्याफार फरकाने सारखेच वाटतात. आत्मविश्वास हा प्रत्येकाचा वैयक्तिक असतो. त्यामुळे ज्यात तुम्ही गुंतवणूक करताय त्यामध्ये तुम्हाला चांगला आत्मविश्वास असेल तर हा मुद्दा तुम्ही इग्नोर करू शकता. पुढचा मुद्दा आहे धोका होण्याची भीती. जवळच्या सोनाराकडून घेतल्या जाणाऱ्या सोन्यामध्ये फसवणूक होण्याचा सर्वात मोठा धोका आहे. बाकी इतर दोन पर्यायांमध्ये मध्यम प्रकारचा धोका आहे. मात्र ETF आणि SGB मध्ये सरकार आणि सरकारने मान्य केलेल्या बँकांच्या मार्फत हे चालत असल्यामुळे यातील धोका फारच नगण्य आहे. पुढचा मुद्दा आहे लिक्विडिटी. लिक्विडिटी म्हणजे तुमची गुंतवणूक पैशात रूपांतर करण्यास किती सोपी आहे. फिजिकल गोल्डमध्ये लिक्विडिटी ही फार सोपी नाही, मात्र डिजिटल गोल्डमध्ये हीच लिक्विडिटी काहीशा प्रमाणात खूप सोपी पडते. SGBला जरी पैशांत रूपांतरित करण्यासाठी एक ठराविक कालावधी असली तरीसुद्धा स्टॉक एक्सचेंजमध्ये तुम्ही ते SGB बॉन्ड कधीही विकू शकता. याचाच अर्थ SGBमध्ये सुद्धा लिक्विडिटी आहे. गुंतवणुकीदारांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निव्वळ नफा कशात जास्त आहे. डिजिटल गोल्ड आणि ETFमध्ये तो काही प्रमाणात चांगल्या प्रकारे आहे, तर SGBमध्ये तर तो सर्वात जास्त आहे. सोन्याच्या गुंतवणुकीवरती मिळणारा 9% परतावा हा फक्त एक अभ्यासासाठी धरलेला अंक आहे. सोन्यामधील परतावा प्रेडिक्ट करणं हे कोणासाठीही पॉसिबल नाही. सोन्याचे दर हे अनेक कारणांनी वर खाली होत असतात. तर थोडक्यात समजूया सोन्याचे दर बदलण्याचे कारण काय. सोन्याची किंमत ही आपल्या शहरातून किंवा आपल्या देशातून ठरत नसते, ती आंतरराष्ट्रीय बाजारात ठरते. सोन्याचा दर हा जागतिक डिमांड अँड सप्लायवरती आधारित आहे. सोन्याची दराची किंमत ही जागतिक स्तरावर त्याच्या मागणी आणि पुरवठा यांच्यातून ठरते. सोन्याच्या किमती वाढीचं सर्वात प्रमुख कारण हे जागतिक अनिश्चितता आणि महागाई हे प्रमुख आहेत. जगामध्ये जेव्हा राजकीय तणाव असतात, अनेक ठिकाणी युद्ध चालत असतात, अशा वेळेला सोन्याचे भाव हे वाढत असतात. या उलट RBI सारख्या संस्थांकडून व्याजदरात जेव्हा वाढ होते तेव्हा सोन्याच्या दरात ही कपात होत असते. वाढत्या व्याजदरात लोक बँक इन्व्हेस्टमेंटकडे कल घेतात सोन्यापेक्षा. आतापर्यंत पाहिलेल्या 5 प्रकारांमध्ये कदाचित तुमचा कल हा SGBकडे जात असेल, पण मला तुम्हाला सांगायचं आहे SGBचे नवीन इश्यू गव्हर्नमेंटने आणणेच बंद केलेत व पहिल्या लॉटचे SGB बॉन्ड होते ते गव्हर्नमेंटने रिपेमेंट केले व त्याच्या बदल्यात नवीन बॉन्ड इश्यू नाही केले. यामुळे गव्हर्नमेंटसुद्धा सोन्याच्या भावावरती जास्त उत्सुक आहे असं मला वाटत नाही. कारण ते जर सोन्याच्या भावावरती उत्सुक असते तर त्यांनी नक्कीच नवीन बॉन्ड आणले असते. माझ्या मते गोल्ड इन्व्हेस्टमेंट ही संपत्ती वाचवण्यासाठी आहे, संपत्ती वाढवण्यासाठी नाही. कारण गोल्ड घेऊन लोक श्रीमंत होत नसतात, श्रीमंत झाल्यावरती लोक गोल्ड घेत असतात. तुम्ही जर तुमच्या गुंतवणुकीत अधिक नफा मिळवू इच्छित असाल तर गोल्ड हे तुमच्या पोर्टफोलिओत 10 ते 15% पर्यंतच असावे आणि तुमचं मुख्य लक्ष हे इतर मोठ्या परतावा देणाऱ्या इन्व्हेस्टमेंटकडे असले पाहिजे. पण ज्यांना आपला बनलेला पैसा सुरक्षित करायचा असेल तर गोल्ड हा अतिउत्तम पर्याय आहे. सोन्यामध्ये तुम्ही यापैकी कोणत्या प्रकारात इन्व्हेस्टमेंट करता? तुमचं गणित काय सांगतं? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.